एकदा स्वागत आहे। आयुष्याचा प्रवास हा एकट्यानेच करायचा असतो, कोणीच नसतं सोबतीला। सोबत असलेली नाती गोती सुद्धा आपला हात सोडतात। सोबत असतो तो फक्त आपला एकांत। हाच एकांत आज कविता बनून आपल्या समोर आलाय। कवितेचं नाव आहे मी आणि माझा एकांत। मी आणि माझा एकांत, तोच होता सखा आणि तोच होता सोबती। आयुष्य वळण घेत राहिलं, माणसं आयुष्यात येत राहिली। आयुष्य वळण घेत राहिलं, माणसं आयुष्यात येत राहिली। पण आपल्याच माणसाचे वार काळजावर होत गेले। तेव्हाही उरलो मी आणि माझा एकांत। माझं माझं म्हणून मी प्रत्येक नातं जोडलं। माझं माझं म्हणून मी प्रत्येक नातं जोडलं। पण त्याच नात्यांनी पुन्हा एकदा मला एकांतात सोडलं। सुखदुःखाच्या वाटेवर चालताना अडचणी येत गेल्या। सुखदुःखाच्या वाटेवर चालताना अडचणी येत गेल्या। हरले रडले लढले सुद्धा, हरले रडले लढले सुद्धा। पण तेव्हाही उरलो मी आणि माझा एकांत। माणसांच्या गर्दीत शोधताना सापडला तो मी आणि माझा एकांत। नाही आता पहिल्यासारखी इच्छा नाही होत कोणाशी वाद घालत बसायची। या भेसळ दुनियेत सारी मतलबीच लोक भेटायची। आता हा एकांतच बरा वाटायला लागलाय। आता हा एकांतच बरा वाटायला लागलाय। ना कोण येण्याची उत्सुकता, ना कोण जाण्याची भीती। ना कोण येण्याची उत्सुकता, ना कोण जाण्याची भीती। कसा वाटला हा एकांत? आहे ना तुमच्या आमच्या आयुष्याशी संबंधित? नक्कीच आहे। हाच एकांत आपल्याला आयुष्य लढण्यासाठी मदत करतो आणि हाच एकांत आपल्याला आपलं आयुष्य जगण्यासाठी मदत करतो। आनंद दुःख व्यक्त करण्यासाठी हाच एकांत आपल्याला हवासा वाटतो। ही कविता आवडल्यास नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तसेच ही कविता कशी वाटली हे कमेंट्स मध्ये सांगायला विसरू नका।